निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमामध्ये मी विनायक गावास आपलं स्वागत करतोय. आज आपण आलो आहे सावंतवाडी शहराच्या अगदी लगत असणाऱ्या माझगाव येथील जागृत देवस्थान असणाऱ्या श्रीदेव दत्त मंदिरामध्ये. हे दत्त मंदिर जागृत आहे. हाकेला धावणारा नवसाला पावणारा असा दत्त या ठिकाणी आहे आणि श्रावणी गुरुवार निमित्त मोठा उत्सव या ठिकाणी होतो. या देवस्थानाबद्दलची अधिक जी माहिती आहे ती जाणून घेऊया इथल्या पुरोहितांकडनं. देवस्थान म्हणजे देवस्थानात जवळजवळ 125 वर्ष होत झाली. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी वार्षिक श्रावण मासातील 4 गुरुवार कार्यक्रम असतात. त्यानंतर महाप्रसाद वगैरे असतो. त्याच्यानंतर दत्तांची उत्सव हा मोठ्या प्रमाणात केला जातो इथे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो. त्याचप्रमाणे इतर जे काय गुरुद्वादशीला सत्यरत्नाची पूजा असते. त्याच्यानंतर मध्ये गुरुपौर्णिमेला उत्सव असतो. असे जे काय वार्षिक उत्सव आहेत ते सगळे आपण या ठिकाणी केले जातात. गुरुप्रतिपदा, त्याच्यानंतर या ठिकाणी धार्मिक जेवढं करता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी केलेलं जातं. त्याप्रमाणे प्रत्येकाची इच्छा जी असेल ती या ठिकाणी नवस बोललेले जातात. ते नवस सगळ्यांचे पूर्ण होतात आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने वार्षिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात केले जातात. सध्या स्थितीत देवस्थानचं थोडंसं कामाच्या संदर्भात विचार चालू आहे. त्या संदर्भात सर्वांनी सहकार्य करून लोकांना एक आवाहन करतो मी की त्यांनी लवकरात लवकर सहकार्य करून मंदिराची नवीन उभारणी सहकार्य करावं. अनेकांना अनुभव इथे आलेले असतात, येतात. तुमचा वैयक्तिक काय अनुभव आहे? काय वैयक्तिक म्हणजे आम्ही जवळजवळ वडिलांच्या आशीर्वादाने वडिलांना या ठिकाणी 45 वर्ष झाली. पूर्वी 45 वर्ष वडिलांनी या ठिकाणची सेवा केलेली आहे. त्याच्यानंतर माझे मोठे बंधू चंद्रशेखर विठ्ठल कशाळीकर या ठिकाणी होते. त्यांनी काही वर्ष सेवा केली. तत्पूर्वी लहानपणापासून मी इथेच माझं बालपण वगैरे झाल्यानंतर आम्हाला असे अनुभव आले की ह्या मंदिरातूनच आमचा उत्कर्ष चांगला झालेला आहे. आत्तापर्यंत असा अनुभव आहे की मी एखादं काम घेतलं आणि ते पूर्ण झालं नाही असं कधीच झाले नाही. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आम्ही कुठलीही आमची मनात इच्छा असेल की एखादी गोष्ट नाही आहे आणि ती परमेश्वराला सांगितली दत्त महाराजांना, ती लगेच पूर्ण होते. हा त्याचा मोठा अनुभव आम्हाला तरी आलेला आहे. बाकीच्यांचं काय येतात अनुभव, पण मला वैयक्तिक अनुभव असे आलेले आहेत. या ठिकाणी एखाद्या संकट आलं असेल तर संकटाचं निरसन दत्त महाराजच करतात आणि आत्तापर्यंत मला आता 50 वर्षात चांगला अनुभव आलेला आहे. असे बाकीच्यांना पण अनुभव येतात, पण स्वतः आम्ही जी काय सेवा करतो त्या सेवेचं फळ म्हणून तरी आम्हाला चांगला अनुभव आहे. श्रीपाद श्री वल्लभाचं माझगाव इथलं हे जागृत असं दत्त मंदिर. या दत्त मंदिरामध्ये श्रावणी गुरुवार निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होतात. सकाळीच श्रींच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक, भजन असेल, आरती असेल आणि त्याचबरोबर पालखी सोहळासुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात होतो. सगळे श्रावणी गुरुवार निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी माझगावसह शहरातल्या आजूबाजूचे लोक इथे भक्तिभावानं नतमस्तक होताना पाहायला मिळतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.